तर शांत बसायचं बर का, उगा मस्ती नाही करायची, नाही तर माझं कॉन्सन्ट्रेशन हलेल. ओके ते ओके. लायसन्स आहे ना? चला गाडी सरकार, तुमचं आवरलं असेल तर निघूयात का? अहो मला जरा तुमच्याशी बोलायचं होत. मी आता बोललं तर चालेल? अहो बोला की. हे बघा, तुम्ही बोलायचं आणि आम्ही ऐकायचं, हेच आमचं काम, हीच आमची ड्युटी. बोला काय हुकूम आहे. अहो मला खूप दिवसापासून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, आत्ता सांगते. ऍक्च्युली संजू, मला माहिती तू काय सांगणार. तुम्हाला माहिती कस काय? मला मोनाने खूप आधीच सांगत. मी इतके दिवस वाट बघत होतो की तू स्वतःहून कधी सांगशील. मी कधी विषय नाही काढला. तू का नाही सांगितलंस मला हे? संजू तुला माहिती गोष्टी लपवण्याचा मला किती राग आहे, आणि आपण गोष्टी लपवण्यासाठीच खोटं बोलतो. मला सांग किती खोटं बोललीस आजपर्यंत? पण हे शेवटच. संजू यापुढे आता कधीच खोटं बोलायचं नाही, कारण आता मी तुझ्या पाठीशी. यापुढे तू कधीच तुझ्या वडिलांशी खोटं बोलणार नाहीये. कल्याणी गृह उद्योगासाठी माझा पूर्णपणे पाठिंबा. अहो नाही ते संजू, अगं का पॅनिक होतीयस? हे बघा, आधी आपण उद्या आंबेगावला जाऊ, मग ठरवूयात बिझनेस काय करायचं. नाही तसं नाही. संजू तू आई साहेबांचं टेन्शन घेतलंयस का? हे बघ खरंच काळजी करू नको, मी बोलेन त्यांच्याशी. आता आई साहेबांना कन्व्हिन्स करायचं जरा अवघडच आहे, पण डोंट वरी, आपके लिए एडी छोटी का जोर लगा देंगे हम. आणि हा बिझनेस करून तुला जर खरंच आनंद मिळणार आहे ना, तर मी काही कसंही करून आई साहेबांना कन्व्हिन्स करेन. चल आवर निघूयात. मधली काय आणि दाखली काय? पुरीचं लग्न थाटामाटातच केलं असेल ना. अरे जागे, तुम्हाला सांगतो राया दादा, एकदम बंबाट लगीन झालं. चंगी म्हणा की अहो असं बेंड बाजा खानदानी लगीन, काय सांगू तुम्हाला, लय भारी. जेवा काय होत रे? अन खायला सांगतो, श्रीखंड, बासुंदी, मठ्ठा, खारबुंदी, जिलेबी, दाल फ्राय, लय काय काय होतं. ते बेळगावचं कुंदाने आईस्क्रीम बी होत. वा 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 वा, म्हणजे समजा जे आलत ते माझ्या पैसे, हे माझे समजे पैसे नगदी आत्ताच्या आत्ता परत द्यायचे. अरे एवढ्यात
अरे मी कुठून आणू पैसे? ए जास्त त्यांनी बघून घ्यायचं, मी घ्यायचं तू द्यायचं. राय राय हे रॉंग आहे, हे रॉंग आहे. अरे अरे आपल्या डोंगराचा निकाल लागू दे ना आपल्यासारखा. अरे मग देतो की पैसे? ए तुझा तो डोंगर तुझा निकाल त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. हे बघ तू तिकडे भिका डाके टाक, एक लोकांची धुनी भांडी कर, पण माझे पैसे आत्ताच्या आत्ता द्यायच्या ताबडतो. राय अरे तुला आपल्या दोस्तीचे आणि अरे आपल्या बेस्ट फ्रेंडची असं करतोयस वय तू? राय अरे मी कुठून आणू रे एवढे पैसे? ए राय अरे मी अरे गरीब माणूस रे मी, एकदम फालतू म्हणलं. अरे दोन वेळ कसं बसायचे होतोय मी? कसं बायांवाडी बुळू बुळू रडायला जमतोय तुला? काळीच आहे ना तुला त्याचे माणूस की म्हणून सांगतोय रे. दुसत्यान माणूस या दोन वर्ड साठी आपण यात सोडला तू. या दोन शब्दांसाठी दोन नाही चार दिवस घ्यायचे, पण आपल्याला आपली अक्कीच्या अक्की मुद्दल आणून द्यायची. जर का तू मुद्दल आणून नाही दिली तर आपलं तुझ्यावरच प्रेम संपत. आणि रायाचं ज्याच्यावरच प्रेम संपत ना त्याच्यासाठी तो स्टॉप राहतो. येत आहे ना वद्याला? राया असं करू नको, तुझ्या पाया पडतो मी, पाया पडतो तुझ्या. चालेल ते तुझ्याशी जरा बोलायचं होत. पती वाजतीस का बेबी? तुम्हाला डोळ्यांना दिसतंय ना साफ साफ आम्ही पोथी वाचतोय. हो पोथी वाचतीस तू? अग पण बेबी आहे ना मी. मुद्द्याचा तेवढंच बोला. हा त्याच काय अक्का, रणजितचा फोन आला होता बर का, तो आणि सुनबाई घराकडे यायला निघालेत. ऐकलं आम्ही अख्खे. मला काही एवढंच बोलायचं नव्हतं. तू जरा प्लीज ती पोती बाजूला ठेव ना. म्हणजे काय मला जरा इम्पॉर्टंट बोलायचं होतं तुझ्याशी. रणजित यायच्या आत आजकाल ना माझ्या पायानं माझं वजनच सहन होत नाही बघ. बोलण्यासाठीच बसलात ना तुम्ही आमच्या समोर? बोलण्यासाठीच बसले होते की मी? त्याच काय अक्का, म्हणजे लग्नात जरा गोंधळ झाला पण सगळं छान झालं बघ, लग्न एकदम मस्त झालं. हो आम्ही होतो तिथे, बघितलं की आम्ही सगळं. तू होतीसच की, आई आहेस ना तू, तू असणारच. नाही म्हणजे अक्का लग्न होणार होत स्वरांगीशी आणि झालं संजीवनीशी. प्रसंग तसा बाका होता बघ. हो म्हणजे सुखासुखी आहे स्वीकारणं जरा अवघडच होत, पण जे झालं ते एकदम चांगलं झालं बघ. आणि मला खात्री आहे की रणजित एकदम आनंदी आहे बघ, एकदम आनंदी. बेबी असं गोल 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 बोलण्यापेक्षा तुम्ही आम्हाला आत्ता हे का सांगताय हे लांबण न लावता सांगितलेलं बर. नाही अक्का माझं म्हणणं एवढंच होत की ढाले पाटलांची शिस्त मानमर्यादा रीतभात हे पाहणं योग्यच आहे बघ, अगदी योग्य. पण काय येणारी नवीन सून असते ना ती नुकत्या जन्मलेल्या बाळासारखी असते बघ. अशा नव्या वातावरणात ऍडजस्ट व्हायला वेळ लागतो तिला. बाळासारखंच असत म्हणजे मान धरेपर्यंत ना मायनं वागवावं लागत. राजश्रीच्या बाबतीत मी तुला हे बोलले होते, आठवतंय का तुला? हा बोलले होते मी अक्का तुला. म्हणजे
राजेश्रीशी तू मायेने वागली असतीस ना तर ती जी आता कोरडी वागते ना तशी वागली नसती बघती. म्हणजे त्यांच्या कोरड्या वागड्या स्वभावाला संपूर्णपणे आम्ही जबाबदार आहोत असं वाटत तुम्हाला? नाही गा अक्के, असं नाही मला म्हणायचं, पण म्हणजे पूर्ण नसलं तरी थोडीफार जबाबदार आहेस ना. म्हणजे काय, मला मान्य आहे की राजश्री दगड स्वभावाची आहे, पण तू माया लावली असतीस ना तर तिची मऊ वीट झाली असती बघ. पर राजश्रीचं जाऊ देत, आता ही नवीन पोरगी आहे ना आपली, नवीन सून संजीवनी गुणाची आहे ग, लेकरू फार चांगलंय. म्हणजे तू तिला ना सुनेपेक्षा मुलीसारखं वागव बघ. खूप बोललात बेबी, आम्ही ऐकून पण घेतलं, आता तुम्ही गप्प राहणं मस्त आहे.